हे गाईज, हाय आय एम अजिंक्य अँड दिस इज माय चॅनल AJINXD आर्टिस्ट. तुम्हाला माहितीच असेल होपफुली. हा सेकंड व्हिडिओ आहे सारसबाग येऊन. मागच्या वेळेला जो व्हिडिओ केला होता त्यात तुम्ही पाहिलंच असेल, खूप घाण झाली होती. वॉटर हायसिंथ वाढलं होतं बऱ्यापैकी. सो ते क्लीन करायला आम्ही आलो होतो. एक डॅम पण बांधला आहे, छोटा भिंत म्हणजे, ज्याने वॉटर डिस्ट्रीब्यूट होईल आणि फिल्टर होईल. त्यामुळे हायसिंथ आम्हाला कंट्रोल करता येईल आता पुढचे 2 शनिवार पण असतील. त्यामुळे तुम्ही नक्की या व्हॉलंटियर म्हणून. 1.5-2 तास आम्ही काम केलं आणि ते पूर्ण केलं आहे. लेमिनियन ग्रीन सोल्युशन असं कंपनीचं नाव आहे, ज्यांनी हा इनिशिएटिव्ह सुरू केला आहे. मला इन्व्हाइट केलं माझ्या मित्रांनी माझा व्हिडिओ बघून. जर का तो पाहिला नसेल तर तो पण बघा आणि हा पण बघा. आणि पुढचे 2-3 शनिवार तरी नक्की सकाळी 7:30ला सारसबाग इथे काम सुरू असणार आहे. तुम्ही या सगळे, नक्की मदत करा. आय विल सी यू नेक्स्ट टाईम. बाय बाय.